आज पण पावसामध्ये चालायला गेलो. कशी घाण ठेवली आहे तिथे. पाऊस सुरू आहे. शुभा सोसायटी. सुग्रोथ सोसायटी.
ट्रॅव्हल्स मॉलपर्यंत आलो. ही मानी सोसायटी, ही सगळी मानी सोसायटी. हे सिद्धिविनायक मंदिर. सिद्धिविनायक मंदिर. लीगल लॉजिक. ॲक्टिंग CTI. ॲक्शन्स विथ इंटेलिजन्स. बदलते इकडचं सगळं हे. इकडची पूर्ण कंपनी बदलली. ही मानी सोसायटी.
हे दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल. नेरवा प्री स्कूल. संकुल. सर्जिकल. सेवा सदन इंग्लिश मीडियम स्कूल. ग्रह नक्षत्र. एमिनल गार्डन. हे फ्रेंड्स इथं कटिंग करतो. खिडकीवाडा. साई इंडस्ट्रीज. हे इस्त्रीचं दुकान. हे विक्रम जनरल. हे पार्कवे.
यश ऑटोमोटिव्ह हे पान शॉप, बालाजी फ्रूट्स, भारतीय जनता पार्टी. प्रगती स्टोर, श्याम प्रसाद मुखर्जी उद्यान. कचरा काढतो. अजून पण कचरा सहितच सगळा इकडे खाण्याचं लोक.
पार्कवे मेडिकल्स पार्कवे सुपर शॉप प्राची कुलकर्णीचं घर आज तो पेपरवाला पण नाही नेहमी असतो उशीर झाला वाटतं इथं राहायचो आम्ही